आज आपण एकदम परफेक्ट असा अचूक प्रमाणामध्ये सत्यनारायणाच्या पूजेचा प्रसादाचा शिरा बनवतोय। नमस्कार मंडळी, आरतीज किचन मध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। आज आपण प्रसादाचा शिरा बनवतोय। इथे हा मी मीडियम रवा घेतलेला आहे, हा 1.25 वाटी रवा आहे। त्याच्यानंतर मी इथे साखर घेतलेली आहे, ही पण 1.25 वाटी आहे। इथे मी ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये मी काजू, बदाम, मनुका, पिस्ते आणि चारोळी घेतलेली आहे। त्यानंतर 1.25 केळं घेतलेलं आहे। बारीक करून वेलची घ्यायची आहे आणि इथे 1.25 वाटी तूप घ्यायचं आहे। हे तूप वितळवून घेतलेलं आहे, तूप हे वितळवूनच घ्यायचं, घट्ट घ्यायचं नाही आहे। त्याच्यानंतर इथे एक पातेले घेतलेलं आहे, पातेल्यामध्ये 1.25 वाटी दूध घालणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण 1.25 वाटी पाणी घालणार आहोत आणि हे सगळं आपल्याला गरम करायचं आहे, दूध आणि पाणी। त्याच्यामध्ये मी थोडंसं केशर टाकते आहे आणि व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आणि हे छान असं गरम करून घ्यायचं। दूध गरम होतंय तोपर्यंत आपण इथे कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये तूप घालून घेणार आहोत, पण ह्याच्यातलं 2 चमचे तूप आपण बाजूला ठेवून देणार आहोत, सगळं तूप घालायचं नाही आहे कढईमध्ये। आणि त्याच्यावर हा 1.25 वाटी रवा घालायचा आहे। तूप छान असं गरम कडकडीत झाल्यानंतरच रवा घालायचा आहे आपल्याला, म्हणजे रवा कसा पटकन भाजतो आणि व्यवस्थित असं परतून परतून भाजून घ्यायचा तो। त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रुट्स घालते, तुम्ही ड्रायफ्रुट्स तुमच्या अंदाजाने कमी जास्त केलेत तरी चालू शकतात। रवा भाजत आला ना की नंतरच हे ड्रायफ्रुट्स घालून घ्यायचे आणि ड्रायफ्रुट्स भाजले ना व्यवस्थित रव्याबरोबर की वर केळं घालायचं। हे केळ्याचे जे काप आपण करून घेतलेत ना ते घालायचे वर आणि तुपावर हे केळं छान असं परतून घ्यायचं, व्यवस्थित दाबून दाबून। तुपावर केळं भाजलं की त्याचा फ्लेवर छान येतो प्रसादाला। मस्तपैकी रवा, ड्रायफ्रुट्स आणि केळं व्यवस्थित तुपावर असं छान भाजून घ्यायचं आणि रवा भाजल्यानंतर आतमध्ये एक गरम कडकडीत असं हे दूध आणि पाण्याचं जे मिश्रण केलेलं ना ते वर ओतायचे आणि व्यवस्थित असं ढवळून वर झाकण ठेवायचे। एक व्यवस्थित अशी वाफ काढून घ्यायची त्याला। एक वाफ आल्यानंतर हे बघा, हे मिश्रण असं रवा हा असं छानपैकी फुललेला आहे बघा, तुम्ही बघू शकताय। जोपर्यंत आपला रवा छान असा फुलून येत नाही ना तोपर्यंत साखर घालायची नाही आतमध्ये। छान असा रवा फुलून आला पाहिजे। मस्त असा शिजलेला आहे आपला रवा। आता ह्याच्यावर आपण जे तूप ठेवलेलं ना ते सगळं तूप घालून घ्यायचं वर आणि पुन्हा एकदा ढवळून घ्यायचा। आणि आता मी ह्याच्यावर साखर घालणार आहे, जे आपण 1.25 वाटी साखर ठेवलेली आहे ना ती घालून घ्यायची वर आणि साखर घालून व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं, पूर्ण एकजीव झाला पाहिजे हा। व्यवस्थित अशी साखर आतमध्ये मिक्स झाल्यानंतर आपल्याला वर झाकण ठेवायचं आहे, झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची। हे बघा, मस्तपैकी अशी वाफ आलेली आहे प्रसादाच्या शिऱ्याला। व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं पुन्हा एकदा आणि त्याच्यामध्ये आपण आता घालणार आहोत वेलची पावडर घालायची आहे आणि इथे मी 2 तुळशीची पानं घालते आहे। हा सत्यनारायणाच्या पूजेचा प्रसाद आपण बनवताना आतमध्ये 2 तुळशीची पानं टाकायची। व्यवस्थित असं ढवळून घ्यायचा आणि इथे आपला प्रसाद बनवून तयार झालेला आहे, प्रसादाचा शिरा। तुम्हाला जर का मोठ्या प्रमाणामध्ये जर हा प्रसादाचा शिरा बनवायचा असेल ना तर सरळ एक मोठं भांडं घ्यायचं आणि त्या भांड्याने 1.25च्या प्रमाणामध्ये रवा मोजून घ्यायचा आणि बाकीचं प्रमाण त्याप्रमाणे ॲडजस्ट करून घ्यायचं आणि पाणी आणि दुधाचं मिश्रण जे आपण घेणार ते 1.25 भांडं पाणी घ्यायचं आणि 1.25 भांडं दूध घ्यायचं आणि ते गरम करून घालायचं आतमध्ये। प्रकारे आपला प्रसादाचा शिरा एकदम अचूक प्रमाणामध्ये बनवून तयार झालेला आहे। आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।